शासनाकडून नवीन भरती प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे आणि या प्रक्रियेमध्ये ठेका कामगार तसंच स्थानिक भूमिपुत्र कामगार यांच्यावर अन्याय होत चाललेला आहे। या संपूर्ण अन्यायाविरोध वाचा फोडण्यासाठी आता विविध कामगार संघटनांनी एकत्रित येऊन सर्वपक्षीयांनी एकत्रित येऊन एक मोर्चा आयोजित केलेला आहे। हा मोर्चा सोमवारी 3 जुलै रोजी होणार आहे। तसंच या मोर्चाच्या वेळांमध्ये देखील काही बदल करण्यात आलेले आहेत। या मोर्चामध्ये मागणी काय काय आहे, त्यांना नेमकं या मोर्चामागचा उद्देश काय आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे। स्थानिक कामगार संघाचे समन्वयक हार्दिक राऊत यांनी आपल्याशी संवाद साधत असताना या संपूर्ण मोर्चाबाबतची माहिती दिलेली आहे। आतापर्यंत या संघटनांनी एकत्रित येऊन कोणकोणते पत्रव्यवहार केले आहेत, तसंच त्यांच्या मागण्या काय आहेत हे देखील आता हार्दिक राऊत जी आपल्याला सांगणार आहेत। जाणून घेऊया त्यांच्याकडून की नेमकं या मोर्चाचा उद्देश काय आहे, मागण्या काय आहेत आणि पुढील या मोर्चाची वाटचाल कशी असणार आहे। दादा, 3 जुलैला जो आहे सर्वपक्षीय कामगारांसाठी मोर्चा डिक्लेअर करण्यात आलेला आहे, याची थोडी माहिती आपल्या प्रेक्षकांना द्या। त्याचबरोबर वेळेत काही बदल करण्यात आले आहेत असंही तुम्ही सांगत होता, त्याबद्दल काय सांगाल? सर्वपक्षीय विरार शहर महानगरपालिकेतील ठेका कर्मचाऱ्यांचा मोर्चा आहे। सकाळी 9ची वेळ होती, पण त्यावेळेला कामावर जाणारे लोक असतात, स्टेशन एरियाची वर्दळ असते, तिकडे मोर्चामुळे कुठेही स्थानिक नागरिकांना कामावर जायला त्रास होऊ नये म्हणून ही वेळ आपण 11ची केलेली आहे। 11 वाजता मोर्चा विरार पश्चिम जकात नाक्याच्या बाजूला असलेला म्हाडा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या इथून सुरुवात होईल। त्याचे नेतृत्व सर्वपक्षीय संघटनांचे नेते करतील। त्याच्यामध्ये आमचे सर्वोच्च नेते आप्पा असतील, नाना असतील, क्षितिज दादा असतील, राजेश पाटील साहेब असतील, आमचे आजी महापौर असतील, तसेच विविध संघटनांचे राष्ट्रवादी जनरल संघटनेचे मुळीक साहेब आहेत, प्रफुल्ल पाटील मनसेचे आहेत, तसेच शिवसेनेचे शिरीष दादा असतील, बीजेपीचे राजन नाईक असतील, सर्वपक्षीय असा मोर्चा आहे। काँग्रेसचेही काही पदाधिकारी असतील, श्रमजीवी संघटनेचे असतील, इतरही ज्या संघटना ज्या इथे त्यांचे युनियन्स आहेत त्या सर्वपक्षीय संघटनांनी आम्हाला पाठिंबा दाखवलेला आहे आणि लवकरच हा मोर्चाबाबत तुम्हाला उद्याला एक अजून तुम्हाला माहिती येईल। आमची प्रेस कॉन्फरन्स उद्या दुपारी 12 वाजता आहे। आज तुम्ही इथे आलेल्या आमच्याशी संवाद साधतायत तर आम्ही तुम्हाला ही माहिती देतोय की 11 वाजता सकाळी हा मोर्चा विरार पश्चिमेला म्हाडा मैदानातून निघेल। जुन्या विरार शहरातून म्हणजे जकात नाक्यावरून मुख्य रस्त्याने तो आपल्या राजा शिवाजी छत्रपती शिवाजी मार्गाने विरार पश्चिमेच्या स्टेशन श्रेय हॉटेलच्या पुढे असणाऱ्या आपल्या ब्रिजवरून हा विरार पूर्वेला महानगरपालिकेच्या आवारामध्ये येईल आणि त्याचा समारोप मोर्चाचा हा सभेमध्ये सांगता होईल। तिथे सर्व मंचकावर ज्येष्ठ किंवा आमचे नेते, इतरही पक्षांचे नेते असतील ते ह्या मोर्चाचं किंवा तिथे होणाऱ्या सभेत रूपांतर झाल्यावर मार्गदर्शन करतील। तिथे पालिका प्रशासनामार्फत जे कोणी अधिकारी उपस्थित असतील त्यांना आम्ही आमचं निवेदन देऊ आणि मोर्चा समाप्त करू। या मोर्चानंतर किती प्रमाणात फरक पडेल असं तुम्हाला वाटतं? एक साधी गोष्ट आहे, मोर्चा हा लोकांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आहे। आज तुम्ही बघितल्या आम्ही किंवा आमच्या जोडीला राष्ट्रवादी जनरल कामगार संघटना या दोन्ही संघटना कोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेली आहे। सर्व संविधानिकरित्या आम्ही चाललेलो आहोत। कोणत्याही प्रकारे कायद्याचं उल्लंघन न करता आम्ही शांतपणे सर्वांच्या परमिशननी पोलीस प्रशासन किंवा जिल्हा प्रशासन आणि आयुक्त महोदय यांना आम्ही माहिती देऊन हा मोर्चा घेत आहोत। साधारणपणे 7 दिवसापूर्वी आम्ही सर्व ठिकाणी आमची पत्र दिलेली आहे। किंबहुना हा मोर्चा घेण्यामागे शासनाने जो स्थानिक भूमिपुत्रांचा नोकरीवरती गदा आणलेली आहे त्या विरोधात हा मोर्चा, त्या विरोधामध्ये जनप्रक्षोभ कर्मचारी संघटना ह्या उतरलेल्या आहेत। त्या कोर्टात सुद्धा गेल्या आहेत। कोर्टातली लढाई ही चालली आहे, पण शेवटी कोर्टाला किंवा सन्माननीय उच्च हायकोर्ट मुंबई यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी किंबहुना संविधानिकरित्या जेव्हा आज तुम्ही बघतायत की विविध आंदोलनं आहेत, जी आंदोलनं चालू असताना कोर्टामध्ये सुद्धा केसेस चालू होत्या, पण जेव्हा जनतेला होणारा त्रास किंवा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने होणाऱ्या लोकांवर अन्याय हा जेव्हा रस्त्यावरती येतो आणि त्यांना कळतो त्यावेळेला सरकार किंवा प्रशासनाला सुद्धा
जनसमुदायाच्या बाजूने उभं राहावं लागतं. त्याचं उदाहरण उत्तम ओबीसी आंदोलन मोर्चा असेल किंवा मराठा आंदोलन मोर्चा असेल. त्या एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही, पण आम्ही सुरुवात केलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये 17 महानगरपालिकांमध्ये ही पदभरती आहे. एका महापालिकेने केल्यानंतर हळूहळू उरलेल्या 16-17 महानगरपालिका ज्या आहेत त्या सुद्धा अशा प्रकारचं आंदोलन करतील आणि प्रशासनाला किंबहुना राज्य शासनाला जनतेच्या बाजूने, कर्मचाऱ्यांच्या बाजूने नक्की उभं राहावं लागेल. ही सुरुवात आहे, माहिती आहे, पण सुरुवात कोणीतरी करायची असते. ती आज वसई विरारमधून होत आहे. शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही प्रत्येक प्रभागामध्ये स्वतः जाऊन मीटिंग्स घेतलेल्या आहेत, त्यामध्ये कसा रिस्पॉन्स तुम्हाला पाहायला मिळाला आहे? स्थानिक कामगार संघ आणि राष्ट्रवादी जनरल कामगार युनियन या दोन्ही युनियनचे पदाधिकारी आणि आम्हाला आमचे मार्गदर्शक आप्पा नाना यांच्या आशीर्वादाने त्या विभागातील आमचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी या सर्वांनी तिथे आमंत्रित केलं होतं. तिथे जाऊन आम्ही कर्मचाऱ्यांच्या जोडीला त्यांना असणाऱ्या ह्या प्रश्नाबद्दल त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सर्वांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला मोर्चामध्ये येण्यासाठी किंवा किंबहुना मोर्चामध्ये त्यांच्या स्वतःच्या जबाबदाऱ्या ते स्वतः पार पाडणार आहेत आणि त्यांची मदत आम्हाला आणि आमची त्यांना, अशा प्रकारे आम्ही एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंत, अशा पद्धतीने या सगळ्या मीटिंग झाल्या. आणि मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चामध्ये कर्मचारी संघटना असतील त्यांना जनतेचा सुद्धा प्रतिसाद असेल.